हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण जे सिरप बघणार आहोत त्याचं नाव आहे सनकॉफ मिंट सिरप. सनकॉफ मिंट सिरप यामध्ये कंटेन आहे सिट्रिझिन, हायड्रोक्लोरिक ॲसिड, डेक्स्ट्रोमिथोर्पेन, हायड्रोब्रोमाइड, फिनिल्फायरिन, हायड्रोक्लोरिक ॲसिड सिरप. यामध्ये सिट्रिझिन हे 5 mg, डेक्स्ट्रोमिथोर्पेन 5 mg आणि फिनिल्फायरिन हे 2.5 mg असते. सनकॉफ मिंट या सिरपचा वापर कोरड्या खोकल्यावरील उपचारांसाठी वापरले जाणारे संयोजक औषध आहे. ते लहान रक्तवाहिन्या अरुंद करते आणि नाकातील रक्तसंचय किंवा भरलेल्यापासून आराम देते. ते डोळ्यातून पाणी येणे, शिंका येणे, नाक वाहणे आणि घशात जळजळ यासारख्या ॲलर्जीच्या लक्षणापासून देखील आराम देते. याचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत मधुमेह, चक्कर येणे, झोप लागणे. असे वेगवेगळे ब्रँडसुद्धा आहेत, जसं की बायोकॉफ मिंट सिरप, सनकॉफ मिंट सिरप, स्कायकॉफ मिंट सिरप, लीकॉफ मिंट सिरप, क्लॅनकॉफ मिंट सिरप. असे वेगवेगळे अजून पण ब्रँड्स आहेत जे की आपण यापुढे बघणार आहोत. तरी आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.